हाय एव्हरीवन, मी पल्लवी आणि वेलकम टू माय चॅनल. तर आजचं आपलं EFT टॉपिक आहे EFT फॉर ओव्हरवेल्मिंग. बऱ्याचदा असं होतं की सगळ्याच गोष्टी आपल्याला हव्या तशा घडत राहतात, पण कधी-कधी त्याचं अनामिकपणे दडपणसुद्धा येतं किंवा ओ माय गॉड! सगळ्या गोष्टी कशा हँडल करणार ह्याचं कुठेतरी अनामिक प्रेशर येतं. सो ते रिलीज करण्यासाठी आपण आजचं EFT टॅपिंग करणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि मी जसं गाईड करेन त्याप्रमाणे तुम्ही स्वतःवरती टॅपिंग करून घेऊ शकता. जे काही स्क्रिप्ट आहे ती थोडी मोठ्याने बोला, जेणेकरून आपल्याला सगळे आपले हे थॉट्स रिलीज करायचे त्यासाठी. EFT म्हणजे काय, ह्याचं नेमकं काम कसं होतं आणि आपल्याला कसा फरक पडतो, या संदर्भातली सगळी माहिती पहिल्या व्हिडिओत दिलेली आहे. तर प्लीज तुम्ही तो व्हिडिओ चेक करा आणि लेट्स स्टार्ट. कराटे चॉप पॉइंट. Even though I feel overwhelming at sometimes, I accept this and I deeply and completely love and accept myself. जरी मला कधी कधी ओव्हरवेल्मिंग वाटतं, मी भारावून जाते, मी ह्या सगळ्या फीलिंग्स ॲक्सेप्ट करते. जरी मला कधी कधी असं वाटतं की सगळ्या गोष्टी माझ्याप्रमाणे कसं काय घडायला लागल्यात आणि ह्याचा मला कुठेतरी अनामिक ताण येतो, ह्या सगळ्या इमोशन्सना मी ॲड्रेस करते आणि एक्सेप्ट करते. इट्स ओके टू फील ओव्हरवेल्म्ड. सगळ्या गोष्टी एकदम जर मनाप्रमाणे झाल्या तर यात काहीच शंका येण्यासारखं नाही. आपली वेळ छान आलेली आहे आणि आपल्या मनासारख्या गोष्टी आता घडायला सुरुवात झालेली आहे. ह्याचं प्रेशर घ्यायचं, टेन्शन घ्यायचं, इट्स नो नीड. आणि मी ही अनामिक द्विधा मनस्थिती आहे, हा अनामिक तणाव आहे, हा मी आज पूर्णपणे रिलीज करते. अरे बापरे, माझ्यावर देवाची खूपच कृपादृष्टी झाली आहे का, अशी शंका मनात येते. ती शंका आज मी पूर्णपणे रिलीज करते. आय ट्रस्ट की सगळं मला हवं तसं होणार आहे आणि मला योग्य असेल त्यावेळी त्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. नियतीला माहिती आहे की माझ्यासाठी योग्य वेळ कुठली आहे. त्यामुळे मी ॲक्सेप्ट करते आणि हे ओव्हरवेल्मिंग रिलीज करते. Overwhelming is a natural feeling. It's absolutely okay to feel this emotion. I welcome abundance in my life with gratitude. मी कृतज्ञता पूर्ण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात स्वीकारते, या सगळ्या गोष्टींचा आनंद घेते, मनापासून ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करते. And it's really feeling abundant to experience this. It is like
गॉड इज टेकिंग केअर ऑफ मी ॲट ऑल टाइम्स. सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे असणं किंवा व्हायला सुरुवात होणं याचा अर्थ नियतीचं आपल्याकडे लक्ष आहे. आता तरी नियतीला वाटलंय की आय डिझर्व व्हॉट आय रिअली वॉन्ट टू अचीव. आणि आता नियती मला पूर्णपणे सपोर्ट करते. आय रिस्पेक्ट द डिवाइन. I receive all the blessings of the divine with gratitude. I know I am God's own child. मी त्या शक्तीचा एक अंश आहे. आणि मला विश्वास आहे की मला हव्या त्या गोष्टी मला मिळणारच. I accept the overwhelm and I choose to release it. एक मोठा श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तोंडाद्वारे सोडायचा आहे. I release the unwanted pressure around this overwhelm. अनामिक आलेलं दडपण, स्ट्रेस मी रिलीज करते. अनामिक वाटत असणारी भीती मी रिलीज करते. शंका ज्या काही मनात येत आहेत त्या सगळ्या रिलीज करते. मी योग्यतेची आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मला मिळालेल्या आहेत. I trust myself to receive all these abundance. I trust the divine and I know I will be blessed with abundance. I am worthy of all that I wish for. Last round. I choose calm over fear. I choose gratitude over overwhelming. I choose trust over doubt. I choose gratitude over doubt. मला स्वतःला माहिती आहे की ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी आहेत आणि मी स्वतःचे आणि नियतीचे आभार मानते. I thank the divine and I trust the divine completely. I love that the divine is always taking care of me. I believe and truly trust the divine and myself. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. थँक्यू तुम्ही तुमच्यासाठी ही EFT केली त्याबद्दल. कसं वाटतंय आता आफ्टर हॅविंग अ मिक्स ऑफ थॉट्स, या ओव्हरवेल्मिंगच्या
मागे अनेक गोष्टी, अनेक इमोशन्स आपल्याला नकळतपणे आपण सगळ्या अनुभवतो. आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही इमोशन्स येतील EFT करता करता, त्या प्लीज तुम्ही बोला, स्पीक आउट करा. कारण बोलल्यानंतरच त्या इमोशन्स रिलीज व्हायला मदत होणार आहेत. सो वेगळ्या असतील तरी चालतील. प्लीज गो अहेड अँड स्पीक ऑल द इमोशन्स, ऑल द फिअर, ऑल दॅट इज गोइंग ऑन. तुमच्या मनात जे काही विचार असतील ते सगळे तुम्ही ह्या EFT करता करता तुम्ही हे सगळं बोलून रिलीज करा. सो कमेंट्स करून कळवा ह्यातलं कुठलं वाक्य तुम्हाला सगळ्यात जास्त रेझोनेटिंग वाटलं. आणि तुम्हाला जर कुठल्या स्पेसिफिक टॉपिकवरती EFT हवी असेल तर प्लीज मला कमेंट्स करून कळवा आणि आपण तसं प्लॅन करूया डेफिनेटली. त्याचबरोबर इमोशनल रिसेट म्हणून माझा प्रोग्राम असतो. सो DMसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आणि 1-to-1 कॉलसाठी लिंक दिलेली आहे. सो जर तुम्हाला माहिती हवी असेल ह्याच्यावरचा फ्री वर्कशॉप कधी असतो, काय असतो, त्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला DMमध्ये मिळू शकतील. प्लीज व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या EFTतून त्यांच्या इमोशन्सवर काम करण्यासाठी मदत होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेल तर पटकन जाऊन आधी सबस्क्राईब करा. अँड स्टे ट्यून फॉर द नेक्स्ट EFT सेशन. बाय, टेक केअर.